संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। सावंतवाडी शहरातील पटेकर बंधूंचा ड्रीम प्रोजेक्ट असणाऱ्या पटेकर्स फ्रेश मार्टचा शानदार शुभारंभ गुरुवारी पार पडला। मोहिनी पटेकर आणि परशुराम पटेकर यांच्या शुभ हस्ते फीत कापून या मार्टचं उद्घाटन करण्यात आलं। गणेश प्लाझा, विठ्ठल मंदिर रोड, कलावती आई मंदिर समोर जुना बाजार इथं हे पटेकर्स फ्रेश मार्ट ग्राहकांच्या सेवेत रुजू झाले। बाजार भाव आणि ऑनलाईन पेक्षा कमी किमतीत इथं सर्व वस्तू उपलब्ध करून देण्यात आल्यात। गुरुवारी पटेकर्स फ्रेश मार्टचा शानदार शुभारंभ मोहिनी पटेकर आणि परशुराम पटेकर यांच्या हस्ते करण्यात आला। शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी देखील या नव्या मार्टला सदिच्छा भेट दिली। या मार्टमध्ये रोजच्या गृहोपयोगी वस्तू, बेकरी प्रोडक्ट्स, सौंदर्य प्रसाधने, मसाले, कडधान्य यांसह आईस्क्रीम, कोल्ड ड्रिंक्स, गिफ्ट आयटम्स, ब्रँडेड सॅक, बेडशीट, कपडे, बेबी टॉयज यांसारख्या अनेक वस्तू माफक दरात एकाच छताखाली उपलब्ध आहेत। ग्राहकांना ऑनलाईन पेक्षा स्वस्त वस्तू इथं उपलब्ध करून दिल्यात। उद्घाटनानिमित्त विविध उत्पादनांवर स्पेशल डिस्काउंट देखील देण्यात आले। सावंतवाडी शहरात फ्रेश मार्ट नावाने जो आम्ही सुपर मार्केट सुरू केलं आहे, एक शहराची गरज, जे आजच्या ग्राहकांची गरज, जे सर्व काही एकाच ठिकाणी मिळावं या अपेक्षेने आणि ग्राहकांच्या सेवेसाठी म्हणून हे दालन सुरू केलेलं आहे। या ठिकाणी गृहोपयोगी जेवढं सामान लागतं, अगदी हॉलपासून बेडरूम किचन पर्यंत लागणारं सर्व सामान, मग त्यात भुशारी असू देत, कटलरी असू देत, इतर सौंदर्य प्रसाधने असू देत, किंवा बेडरूमसाठी लागणाऱ्या ब्लँकेट्स वगैरे, बेडशीट्स, सोलापुरी चादर, वेगवेगळे दोर, उषा इत्यादी सर्व जे सामान घराच्या उपयोगासाठी जे लागतं ते सर्व या ठिकाणी आम्ही उपलब्ध करण्याचा प्रयत्न केलेला आहे। त्याचबरोबर प्लास्टिक मटेरियल, ज्यात बादल्यांपासून सर्व जे मटेरियल प्लास्टिकमध्ये येतं, अनब्रेकेबल प्लास्टिक, ते अनब्रेकेबल प्लास्टिक आहे। गाला कंपनीचे वेगवेगळे प्रॉडक्ट्स आहेत, ते सर्व प्रॉडक्ट्स या ठिकाणी आहेत। डिओपासून सर्व सेंट, शॅम्पू, साबण इत्यादी सर्वच साहित्य या ठिकाणी आहे। त्याचबरोबर जे सामान इथं भुशारी आणलेलं आहे ते सर्व मुंबई मार्केटचं आहे। म्हणजे उत्तम प्रतीचं भुशारी सामान, उत्तम प्रतीचा तांदूळ, गहू इत्यादी सर्व कडधान्य वगैरे ही मुंबई मार्केटमधून या ठिकाणी उपलब्ध केलेली आहे। त्याचबरोबर ड्रायफ्रूट्स आहेत, मुंबईमधून आणलेले उत्तम प्रतीचे ड्रायफ्रूट्स या ठिकाणी ग्राहकांच्या गरजेसाठी उपलब्ध करण्यात आलेले आहेत। या प्रसंगी मोहिनी पटेकर, परशुराम पटेकर, दीपक पटेकर, महेंद्र पटेकर, भूमी पटेकर, पूजा पटेकर, निमिष पटेकर, मैथिली पटेकर, गोपाळ हरमलकर, वैभवी हरमलकर पटेकर, माजी आरोग्य सभापती सुधीर आडेवरेकर, ॲडव्होकेट अनिल निरवडेकर, प्रवीण केसरकर, वैभव कुडतरकर, अनामिका चव्हाण, शरद शेटकर, विनीता सातार्डेकर, बिपिन सातार्डेकर, प्रकाश बोवलेकर, कमलेश चुनेकर, फ्रान्सिस रॉड्रिक्स, गिरीश धुरी, फटी नाईक उपस्थित होते।
नव्यानं सुरू होणाऱ्या या पटेकर्स फ्रेश मार्टला एकदा अवश्य भेट द्या आणि मनमुराद खरेदी करा, असं आवाहन पटेकर कुटुंबियांनी केलंय. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.